म्हटलं की नारळ पाणी आणि आईस्क्रीम या दोन गोष्टी आल्याच, पण या दोन गोष्टी जर एकत्र केल्या तर तयार होती ती एकदम मस्त रिफ्रेशिंग अशी टेंडर कोकोनट आईस्क्रीम। तर आज अशीच टेंडर कोकोनट आईस्क्रीम आज घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत। आता आईस्क्रीम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला नारळाची मलाई घालायची। साधारण 1.5 कप एवढी नारळाची मलाई घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपल्याला 1 कप एवढं नारळाचं दूध घेतले ते घालायचे आणि याला ब्लेंड करून घ्यायचं। आता हे ब्लेंड करून घेतले, बघू शकता एकदम मस्त पेस्ट तयार झाली। आता हे बाजूला ठेवायचे आणि आता आपल्याला एक मोठी बाउल घ्यायची, त्यामध्ये घ्यायची 1 कप एवढी व्हिपिंग क्रीम। आता याला बीटरच्या साहाय्याने आपल्याला व्हिप करून घ्यायचे। अशा प्रकारे व्हिपिंग क्रीम डबल होईपर्यंत आपल्याला याला बीट करून घ्यायचे। आता यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढी कंडेन्स मिल्क टाकायचे आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढी पिठी साखर घालायची आणि पुन्हा एकदा याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता हे व्यवस्थित मिक्स करून झाले, यामध्ये आपण तयार करून घेतलेलं मिश्रण घालूया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेले, आता वरून याला मी ॲल्युमिनियम फॉईल लावून घेणार आहे आणि असंच हे बाउल आता फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे। आता हे आईस्क्रीम मी 7 ते 8 तास सेट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आईस्क्रीम एकदम व्यवस्थित सेट झालेली आहे। तर एकदम मस्त आणि रिफ्रेशिंग अशी आपली ही टेंडर कोकोनट आईस्क्रीम तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।